मला फक्त त्रास झाला लावणीला. 3-4 लोकच होतो फक्त आतमध्ये. मी म्हणलं प्लीज कोणाला नंतर अख्खी दुनिया बघेल आता नको म्हणलं, आता नको. सो दॅट वॉज अख्खी दुनिया त्याच्यावरतीच टाळ्या मारते जोरदार. हो जोरदार टाळ्या. तो सीन सगळ्यांना खूप आवडतो. भाडीपच्या पहिल्या गोलमेज परिषदेमध्ये मी तुमचं स्वागत करतो. सो म्हणजे गोलमेज नाही आहे, पण तेवढं ॲडजस्ट करून घेऊया. आणि फिल्म आहे त्यामुळे आम्ही सिनेमास्कोप म्हटलं ठेवावं टेबल. सो पहिलं तर मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की मी वसंतराव हा एक अद्भुत अनुभव आहे आणि तो तुम्ही आम्हाला दिलात त्याबद्दल तुमचे आभार, तुमचं अभिनंदन, तुमचं कौतुक तुमच्या सगळ्यांचं. सो निपुण, आत्ता जी मी वसंतरावची सुरुवात जी आहे ती अशी होते की वसंतराव हे त्यांच्या शेवटच्या पर्वामध्ये आहेत आणि तेव्हा त्यांनी जे यशस्वी एक पात्र साकारलंय खान साहेब, ते येतात आणि त्यांच्याशी संवाद साधतात असा स्क्रीन प्ले आहे. बरोबर. तर याच्या आधी एक तर या स्क्रीन प्ले वरती तुम्ही कसे काय पोहोचलात आणि याच्याशी ऑप्शन्स म्हणून काही तयार केले होते का स्क्रीन प्लेस? याची साधारण प्रोसेस अशी होती की अर्थात रिसर्चपासून सुरुवात झाली. त्यांच्यावरचे लेख, पुलंनी लिहिलेला लेख अर्थातच खूप महत्त्वाचा होता. वसंत खान देशपांडे जे काही त्यांच्याबद्दल वाचलं होतं तेव्हा असं लक्षात आलं की जे एकंदरीत लोकांना वसंतराव माहिती आहे ते कट्यार नंतरचे वसंतराव माहिती आहेत. जी त्यांची साधारण 15 वर्षांची कारकीर्द होती त्याच्यातले वसंतराव लोकांना माहिती आहेत. त्यांच्यावर त्यांनी भरपूर प्रेम केलं, पण अनेकांना त्यांनी कट्यारपर्यंत काय केलं हेच माहिती नव्हतं आणि जे अत्यंत काय म्हणू आपण ड्रामॅटिक होतं आणि ते माहिती असणं गरजेचं आहे. तर त्या विषयावर जास्त आपण कॉन्सन्ट्रेट करू असं मला वाटलं. तर मला एक नॅचरल नरेटर पु ल देशपांडे वाटले, कारण का ते खरंच खूप चांगले मित्र होते आणि अगदी माझ्या समोरासमोर राहायचे. तर मग पु ल देशपांडेंनी ही कथा सांगितली असं एक डोक्यात माझ्या बसलं होतं आणि मग ते कुणाला सांगतील तर असं वाटलं की का राहुल देशपांडेंनाच का नाही सांगत, म्हणजे त्यांच्या नातवालाच. कारण का नॅचरली हे पण होतं की राहुल दादांनी वसंतरावांना तसं पाहिलं नव्हतं, तेवढा सहवास लाभला नव्हता. 3-3.5 वर्षाचा हा असताना ते गेले होते. तर मग हाच आपण किस्सा वापरायचा का की ते त्याला वसंतरावांबद्दल सांगतात आणि जे मग ते एक सरळ मार्ग सोडून कलेच्या क्षेत्राकडे येतो अशा पद्धतीचं एक ते बांधलं होतं. अर्थातच पहिला ड्राफ्ट लिहिणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं, कारण का ते नाहीतर होत नाही काम कधी. सो तिकडनं सुरुवात झाली होती आणि मग असं वाटायला लागलं की खरं म्हणजे हे वसंतरावांनीच सांगणं हे जास्त संयुक्तिक वाटलं. आणि त्या सगळ्या डिस्कशनमध्ये ब्रेनस्टॉर्मिंग सेशनमध्ये अर्थात राहुल दादा होताच. मला असं वाटलं की तिकडनं आपण जर सुरुवात केली तर, आणि शेवटच्या मेहफिलीच्या वेळेस त्यांच्या मनात काय चालू असेल आणि ते मग युज्युअली स्वतःशी जो एक संवाद असतो, सो स्वतःशी संवाद ठेवला. पण मग ते खाँसाहेब त्यांच्यातलंच एक इतकं महत्त्वाचं पात्र म्हणण्यापेक्षा त्यांच्या आयुष्याचा इतका महत्त्वाचा भाग आहे की त्याच्याबरोबर संवाद म्हणजेच स्वतःशी संवाद पण असं एक वाटलं. आणि मग तिकडनं एक काहीतरी सुटल्यासारखं वाटलं कोडं, आणि मग चांगला पुढे तो स्क्रीन प्ले फ्लो झाला. मला आता कलर पॅलेटबद्दल स्पेसिफिकली बोलायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण एका काळातली फिल्म करतो तर तेव्हा अर्थातच आपण एक कलर पॅलेट ठरवूया आणि त्यानुसार निर्णय घेत जातो. पण मला या पर्टिक्युलरली मी वसंतरावचं मला असं वाटलं की सगळे मुरलेले रंग तुम्ही वापरलेत. कुठलाच असा ताजा रंग वाटत नाही आणि तो एखाद्या मुरलेल्या कलाकारासाठी इतका ॲप्ट असतो, इतका तो योग्य होतो. सो त्यामुळे मला असं वाटतं की लग्नाचा जर एखादा सिक्वेन्स सोडला तर बाकी कुठेच तुम्ही भडक रंग नाही आहेत, सगळे असे मुरलेले रंग आहेत. तर त्या कलर पॅलेटच्या डिस्कशनबद्दल तुम्ही जर का काही सांगू शकलात, एस्पेशली अभिमन्यू. वसंतरावांचं जे इनिशियल कॅरेक्टर आहे ते फार असं वात्रट, म्हणजे ही वॉज लाईक नाही का, तो सीन आता नाही आहे पण कब्रिस्तान वगैरे जे सीन होते ते मी पहिले वाचले होते आणि ही वॉज अ व्हेरी कलरफुल फेलो असं मला. आणि मग त्यांचा जर्नी मग तो होतो वेन ही एन्काउंटर सोसायटी आणि मग डिप्रेशन आणि जे काय असेल तर आम्ही तो घेतला की लेट द होल थिंग बी कलरफुल, इवन इफ इट इज नॉट ब्राईट तरी पण लेट देअर बी कलर. आणि आम्ही जनरली बायोपिक्सला काय करतो, वी इदर यूज ओल्ड लेन्सेस किंवा एक टोन आम्ही जो वापरतो तो टोन मला दिसतच नव्हता, बिकॉज द कॅरेक्टर इट सेल्फ इज सो कलरफुल, इज गॉन थ्रू सच इव्हेंट्स. तो एक टोन कसा काय आपण देणार, म्हणून मग ते सगळं आउट झालं. अँड देन इट वॉज द कॉस्ट्युम्स आणि मग सगळं यांच्यावर बसून मग ते झालं. सो दॅट इज वॉट वी डिड रिअली. सो यू शुड आस्क देम अबाउट द कलर्स.
जसं आम्ही 1940ची जेव्हा चाळ दाखवली त्याच्यामध्ये ती चाळ पूर्ण व्हाईट कलरची होती आणि त्याच्या आतला घराचा कलर ब्लूमध्ये पण डार्कर शेड्स होत्या आणि त्याला बरंच एजिंग हा प्रकार खूप यूज केला, त्यामुळे तो कलर कुठेही ब्राईट नव्हता वाटत. तो नंतर तीच चाळ 1960मध्ये होते तेव्हा ती येलो कलरची होते आणि तीही डाऊन असते आणि कलर घरातला कलरही चेंज होतो. तसे फरक बऱ्याच ठिकाणी आम्ही प्रयत्न केला की तो फरक असावा कलर्समध्ये. मला पर्टिक्युलरली हे विचारायचं की काही लोकेशन्स होती का की जिथे तुम्ही वेगवेगळी शहरं तयार केलीत, असं काही होतं की जिकडे, कारण याच्यामध्ये बघायला गेलं तर लाहोरही आहे, नागपूरही आहे, पुणे आहे पुन्हा, सो अशा पद्धतीचा जो प्रवास आहे तर त्याबद्दल तुम्ही काही सेटिंगबद्दल पर्टिक्युलरली सांगू शकता? आम्ही जेव्हा लोकेशन रेकी करत असताना त्या एक वाडा आहे म्हणजे ॲटलिस्ट 15 ते 16 लोकेशन तिथेच क्रिएट केलेत. ओ वाव. तो हा, आमच्यासाठी चिटणवीस वाडा आम्ही पिळून काढला असं म्हणू शकतो. तो बाहेरनं दिसतो कधी? हो, Location wise. म्हणजे 100 वर्षांपूर्वी तो या फिल्मसाठी बनवलेला आहे असं एक पण तो पर्टिक्युलरली फिल्म मध्ये दिसतो कधी? बाहेर जिथे ते दुकान वगैरे हा, सगळं आहे. तो जो अख्खा सो एक म्हणजे तो वाडा त्याला म्हणायचंय पण त्याच्यामध्ये इतके पदर आहेत, Variations इतके आहेत. वेगवेगळे बरेच खूप. व्हेरिएशन. सो तिथे पुणे झालं, नागपूर झालं, तिथे लाहोरचे पण काही भाग झाले. तो म्हणजे ते आमच्यासाठी बनवल्यासारखा होता तो वाडा. आणि तसंच सरांच्या एक्सपिरियन्समधून वासो आणि धर्माज हे आम्हाला कळलं की जिथे मग त्या गल्ल्या आणि हे सगळं मिळालं ज्याच्यानी जरा ते एक वातावरण तयार करायला म्हणजे बरं पडलं. मला अजून एक खरं तुम्हाला दोघांना मिळून प्रश्न आहे की पुन्हा मराठी सिनेमा काळ या दोन गोष्टी आल्यावरती प्लस एक बजेट हा सगळाच एक काय म्हणूया आपण त्याचे मर्यादा त्याला असतात. तर जेव्हा केव्हा तुम्ही एखादा बाजार दाखवायचा असेल किंवा असा मोठा हे दाखवायचा असेल तर आधी तुम्ही शॉर्ट डिव्हिजन डिस्कस करून मग ती किती वाईट दिसणार आहे, मग त्याच्यामध्ये मागे पण काय करता येईल, अशा पद्धतीने ते कसं वर्क करता? जेव्हा मार्केट लावायचा प्रयत्न करत होतो की ते शॉर्ट डिव्हिजन होत होतं की फ्रेम एवढीच असेल, आपण एवढी दुकानं असतील, एवढा बाजार असेल, तर प्रत्येक ठिकाणी फ्रेमिंग वाईज आम्ही काम करत होतो. म्हणजे लिमिटेशन्स होतं, म्हणजे प्रत्येक गोष्टीचं एक लिमिटेशन्स ठेवलं होतं की आपण 360 न करता फक्त एलमध्ये आपण करूया, फक्त सिंगल याच्यामध्ये करूया. तर प्रत्येक ठिकाणी त्या पद्धतीनेच काम केलं. पाठच्या एरामध्ये आपण काम करतो पिरियड फिल्ममध्ये, तेव्हा तुम्हाला ह्याच्या जागी हीच वस्तू लागते, त्याला ऑप्शन्स कमी असतात. सो दॅट ते डिफिकल्ट टास्क असतो प्रत्येक वेळेला आणि ही 4 एरामधनं आपली फिल्म जाते. त्याच्यामुळे हो आहे मेहनत होती आमची आणि या सगळ्या रिसर्च वर्कमुळे ते अजून सोपं झालं आम्हाला. मला पर्टिक्युलरली एका शॉर्टबद्दल तुझ्याशी बोलायचं आहे. जेव्हा दंगल उसळते, सो ते वसंतराव शांतपणे चाललेले असतं, अचानक आग ती येते आणि त्याच्यानंतर एक वन शॉट आहे ज्याच्यामध्ये तो बॅकनी सुरू होतो आणि तो वर जातो आणि वर जाऊन तो वरती असा फिरतो कारण इकडनं त्यांचे मामा येतात त्याला वाचवायला आणि तो परत येतो. आणि तर कसं काय, म्हणजे काय केलंस तू? म्हणजे आम्ही ज्यावेळेला तो लोकेशन बघितलं आणि ती आम्हाला मस्त एक छोटीशी गल्ली सापडली आणि मग ते असं वाटलं की उंदरासारखं नाही का, ही इज कॉट इन दॅट, ही कॅनॉट गो एनिवेअर. मग ते दिसणार कसं, मग ते थोडं लांबनं बघितलं पाहिजे, ती अख्खी जागा दिसली पाहिजे किती कॉम्पॅक्ट आहे आणि तो कसा तो अडकलाय तिथे वसंतला. मग ते कसं दिसत, एकच अँगल होता, तो टॉप होता. सो एव्हरीथिंग स्टार्टेड फ्रॉम देअर. तो जो मग वर जायला लागेल. पण पहिले निपुणचीच आयडिया होती ती की इट हॅज टू बी अ वन शॉट, नो मॅटर वॉट इट हॅज टू बी. सो पण द पीक वॉज दॅट, ते वर क्लाइम्ब करणं. पण आता जर वर क्लाइम्ब करायचंय तर मी काय तो मिनी ॲरी अख्खा तो मी चढत जाऊन कसं करणार आहे, कारण तिथे ती जागाच नाही आहे वर चढायला. मग कसं करावं? सो देर इज एक मला वाटतं त्याचं नाव ऑझमो पॉकेट म्हणून आहे, एक अगदी छोटा असा गिम्बल आहे तो, प्रॉपर अगदी पेन नाही, गिम्बल सारखा आहे तो, असा छान पण एवढूसाच आहे आणि इट गिव्स यू 4K. आणि इट वॉज अ बिग डिसिजन ऑन द डे की ते करूयात नाही का, कारण तो मॅच करायचं असतं, द फुटेज हॅज टू मॅच. बट वी हॅड टू यूज दॅट, कारण चढायला जागाच नव्हती, अगदी छोटीशी आम्ही त्याला हे लावलं. आणि ते पण कसं असायचं की आय एम सीईंग दॅट, मी पुढे गेल्यावर मग ती पायरी लागणार, मग तोपर्यंत असं सगळं ते होतं. कमाल ती कोरिओग्राफी होती. हा, म्हणजे मी इथे गेल्यानंतर मग ती शिडी लागते, तोपर्यंत मी तो कॅमेरा वर देतो, तो वरती असतो, मग मी वर चढून जातो, तो शॉट होतो, मी पलीकडनं उतरतो आणि परत तो कॅमेरा घेऊन येतो. सो दिस हॅड टू बी डन ऑन दॅट कॅमेरा आणि आय थिंक दॅट फुटेज इज मॅचिंग. त्याच्यामध्ये मजेदार ऍक्शन डायरेक्टरची टीम होती, ती अजून मजेदार होती. म्हणजे त्यांचं कुठे पळायचं, काय करायचं, काय तोडायचं काहीच कळत नव्हतं त्याच्यामध्ये.
असं बऱ्याचदा असं होत होतं की कॅमेरा इथे पण इथे दंगल सुरू आहे. सो मला साधारण प्रत्येकाला चौथ्या वाटतं टेकला ना, सांगायला लागलं की 100% इकडची द्यावे. थांबवा दंगल, आता इथे होतं पण सो ते राहू दे. म्हणजे दंगलीचं खरं तर कौतुक करू नये, पण या पर्टिक्युलर ह्याच्यामध्ये शूट केलेली दंगल फारच कमाल होती. सो आता दंगलीवरनं मला खरं तर अनमोल तुझ्याशी बोलायचं आहे. कित्येकदा असं होतं की आपण काही जे ड्रॅमॅटिक सिक्वेन्सेस असतात त्याला आपण म्युझिक इन करतो, पण मला वाटतं की दंगलीचा जो सिक्वेन्स आहे मोस्टली त्याला तू साऊंडवरतीच बऱ्यापैकी खेळलेला आहेस. तर त्या अनुषंगाने त्याचंही सांग, आणि प्लस मला हेही म्हणायचं की आत्ताच जर एखादी फिल्म असेल तर आपण काय ट्रॅफिकचा हे आला किंवा असे काहीतरी लेयर्स आपल्याला मिळू शकतात साऊंडचे, पण त्या काळातली फिल्म जिथे तशी शांतता आहे, मला वाटतं काही ठिकाणी तू आरती वापरली आहेस, काही ठिकाणी रस्त्यावरनं जाणाऱ्या येणाऱ्यांचे जे काही विक्रेते असतील त्यांचे आवाज वापरलेत, तर या सगळ्याबद्दलच तू. दंगलीबद्दल सांगायचं झालं तर ॲक्च्युली जशी दंगल म्हणजे तिच्यातच एक अशी खूप डेन्स आहे, म्हणजे व्हिज्युअली डेन्स असतं, साऊंड वाईजही डेन्स असतं. सो तसं म्हणायला गेलं तर दंगलीचं कुठलंही मला असं वाटतं म्युझिक करायला, साऊंड करायला सोपंच असतं, कारण तुम्ही फक्त ज्या गोष्टी दिसत आहेत तेवढ्या भरल्या तरी त्याचा एक फील सगळा आणि आरडाओरडा. इट इज नॉट दॅट डिफिकल्ट ॲक्च्युली. कोणाला तरी वाटत असेल की अरे दंगलीचा सिक्वेन्स खूप छान आहे, तर तो मुळातच चांगला असतो, पण तिथे म्युझिकही आहे. पण जनरली असं पण एक हे फिल्ममध्ये सुद्धा आता ओव्हरऑल म्युझिक खूप आहे, म्हणजे म्युझिकल फिल्म आहे, गाणी आहेत, बॅकग्राऊंडही खूप आहे. तर दंगलीच्या वेळेला म्युझिक आहे पण ते सबड्यूड आहे, कारण तिथे ते दंगल मूळ स्वरूपात अंगावरती आली पाहिजे, ना की आपण त्याला दिलेला ड्रॅमॅटिक इफेक्ट जो एक्सटर्नली आहे की बॅकग्राऊंड स्कोरने त्याला एक जोरात आपण अजून ड्रॅमॅटिक करायचा प्रयत्न केला. दोन प्रकारच्या शांतता आहेत खरं तर सिनेमामध्ये. एकदा जेव्हा वसंतराव पहिल्यांदा ती गातात आणि त्यानंतरची एक शांतता आहे की जिथे ते सगळं खरं तर त्यांना आवडलेलं नाहीये, तर ती एक शांतता आहे. आणि सगळ्यात शेवटी एक शांतता आहे की जिथे तो खरंच ते सगळ्या ऑडियन्सकडनं ती वाली शांतता जी हवी असते ती आली आहे. तर त्या दोन शांततांमध्येही इतका फरक आहे. सो कारण तिथे अगदी हलके काही ना काहीतरी आवाज येतात आणि तुम्हाला ती अस्वस्थता जाणवते प्रेक्षकांमध्ये. सम मॅजिक टू हॅपन, सम ॲक्सिडेंट्स ऑल्सो हॅव टू हॅपन समटाईम्स, की काय आहे आता तिथे त्या ज्या बाई आहेत तो तो त्यांचा घोंगट आहे, पदर आहे, त्याच्याने त्या वारा घेत आहेत. हा मला माहिती नाही की त्यांनी हा साऊंडच्या पर्स्पेक्टिव्हने विचार केला होता की ती जस्ट एक ॲक्शन होती त्यांची, म्हणजे ती रिॲक्शन होती की आय एम नॉट इंटरेस्टेड व्हॉट एव्हर यू. पण त्या सायलन्स क्रिएट करायला त्या पदराचा आवाज खूप इंटरेस्टिंग पडला, की पिन ड्रॉप सायलन्स म्हणजे काय, तर पिन पडल्याचाही आवाज जेव्हा घुमतो तसा त्या पदराचा आवाज त्या ठिकाणी, आणि तो बारीकच आहे, म्हणजे तो तो लाऊड नाही आहे. सिंघम सारखा त्याच्यामध्ये तो असा भॉप भॉप असा येत नाही, तर तो बारीकच आहे. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या फ्रेममध्ये आपल्याला दिसतात, ज्या मिळतात, ज्या ॲक्टर्सकडनं काहीतरी घडलेलं असतं किंवा डायरेक्टरने काहीतरी कोणाकडून तरी करून घेतलेलं, पण ती त्या ठिकाणी साऊंडला म्हणा किंवा कोणालाही वेगवेगळ्या ठिकाणी एडिटला कटला सुद्धा बऱ्याच वेळेला काही लुक्स इंटरेस्टिंग मिळतात ज्याच्यावरती आपण कट करून आपण पुढे जाऊ शकतो. सो आय थिंक अशा सगळ्याच ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या जस्ट एनरिचेस द होल एक्सपिरियन्स. सो राहुल, मला एक तर मला जी जाणवलेली गोष्ट पुन्हा वसंतराव पाहिल्यानंतर, असं आपण कित्येकदा म्हणतो ना की कला या सगळ्या एका कुटुंबातनं येतात. म्हणजे चित्रकलेतला स्ट्रोक असतो किंवा एखादं जर सुंदर अक्षर असेल तर त्याची जी एक लिखाण असतं, किंवा आपण म्हणूया संगीतातलं संगीत असेल, गाणं असेल, या सगळ्यामध्ये एक लय असते. आणि ती लय जेव्हा वर्क होते तेव्हा ते असं लक्षात येतं की ही सगळ्या कला एक आहेत. तर मला ते पुन्हा पुन्हा पाहताना मला काही प्रसंगांमध्ये स्पेशली तू ज्या प्रकारे डोळे तुझे वापरलेत आणि आवाज वापरलायस, तर मला असं ते वाटत होतं की त्या सगळ्या कलांमधला एक ती लय तू कुठेतरी पकडली आहेस. म्हणजे पर्टिक्युलरली सीन तर मला जाणवलेला म्हणजे जो बाबांबरोबरचा जो सीन आहे त्यावेळेला तू जो आवाज लावतोस त्या ठिकाणी, आणि त्यानंतर पुन्हा तो सगळ्यात शेवटी जे पैसे ₹350 मिळालेले असतात त्यावेळेचा जो आवाज आहे. सो अशा ठिकाणचे आवाज आणि काही ठिकाणी फक्त शांत असणं, तर याबद्दल त्या म्हणजे तुमची डिरेक्टर आणि ॲक्टर म्हणून जी काही देवाणघेवाण होती किंवा तुला ब्रीफिंगची जी काही एक इन अ वे फिल्मच्या ह्याच्यानी सवय झाली असेल, याबद्दल जर का तू काही बोलू शकलास. एकतर निपुण प्रत्येक सीनच्या आधी, प्रत्येक शॉटच्या आधी ब्रीफिंग खूप चांगलं व्हायचं. म्हणजे म्हटलं तसं होमवर्क इतका झाला होता आणि इतकी वर्ष झाला होता की मला ॲट अ पॉईंट असं दडपण आलं होतं की मी वसंतराव कसं करणार आहे. सो मी त्याच्यातनं बाहेर पडलो आणि मी फक्त एक कॅरेक्टर म्हणून ते मी कसं प्ले करू शकतो, ईच शॉट, डायलॉग आणि तो सीन. सो त्याचं होमवर्क खूप झालं होतं. मला फक्त त्रास झाला लावणीला.
अदरवाईज आय वॉज व्हेरी म्हणजे आय वॉज ॲट इज आफ्टर अ पॉईंट. सुरुवातीला ऑफकोर्स थोडासा कॉन्शियस होतो मी, पण कधीच आयुष्यात मी ते अदा केलेलं नाही. आणि देर इज अ व्हेरी थिन लाईन बिटवीन बिईंग कम्प्लिटली फेमिनाईन, जसं गोपिका आपण म्हणतो ना तसं पाहिजे. सो मला तिथे खूप टेन्शन आलं होतं. आणि कोणी आम्ही 3-4 लोकच होतो फक्त आतमध्ये. मी म्हणलं प्लीज कोणाला नंतर अख्खी दुनिया बघेल पण बघेल. आत्ता नको. आत्ता नको म्हणलं, आत्ता नको. सो दॅट पण वॉज नंतर अख्खी दुनिया त्याच्यावरतीच टाळ्या मारते, जोरदार टाळ्या तो मारते. सीन सगळ्यांना खूप आवडतो. खूप आवडतो. मला यतीन कारेकर सरांचा विषय निघाला त्यामुळे मला जाणवलेली गोष्ट म्हणजे अभिनय, संवाद, आणि मला असं वाटलं की त्यांचे श्वास ऐकण्यासारखे आहेत. हो, हो. त्यांनी जे श्वास वापरलेत नाही म्हणजे तो ते आमच्यासाठी डबिंग मध्ये तो आमच्यासाठी एक्सपिरियन्स म्हणजे ते म्हणजे त्यांनी येऊन काहीतरी शिकवलंच असं मला वाटतं तिथे. कारण ते 2च सीन्समध्ये आहेत ते आले आणि ते एकतर इतके असे उत्साहात होते डबिंगच्या, पण जे पण फार भारी होते की ते त्यांना मजा येणार होती हे दिसत होतं. आणि अनमोल आणि मी बसलो होतो आणि ते सुचवत होते मी इथे एक श्वास घेऊ का, हा असा घेऊन बघतो वगैरे. खूपच म्हणजे आम्हाला दोघांनी खूप आवडलं ते. पण स्पेशली हे सिनियर ऍक्टर्स असतात त्यांच्यासोबत काम करताना ही एक वेगळीच मजा हो, हो. असते. डबिंगच्या वेळेला ते इतके उत्साहात हो असतात. हो हो अगदी. आणि ते छोटे छोटे ॲडिशन्स असतील किंवा इव्हन त्यांना काही वेळेला लक्षात असतं किंवा ते बघून लक्षात, अरे मी ते तसं केलं होतं, तसं नको करायला, आपण हे करूया, कारण दिस विल गो बेटर विथ आत्ता जे एडिट आहे आणि आत्ता ज्या प्रकारचा सेन्स आहे ना, तर ते डेफिनेटली त्यांचा एक्सपिरियन्स सगळा तो कामी येतोच तिकडे. सो आपण आता फैजलकडे वळूयात. सो मला मूळ खरं तर प्रश्न आहे की एडिटर हा तुझ्यासाठी स्क्रिप्ट लेवललाच इन्व्हॉल्व्ह होता, म्हणजे फैजल तेव्हापासून होता, आणि फैजलने तेव्हाच काही सजेशन्स दिली होती का की जी तुम्ही दोघं शेअर करू शकाल? तूच सांग. अरे सांग की तू. बोल की. नाही ॲक्च्युली आणि मी फर्स्ट टाइम असं बघितलं होतं की माझ्याबरोबर कोणीतरी नरेशन न देता ऑडिओ फाईल दिली होती की हे तू ऐक आधी. सो जेव्हा त्याने ते मला दिलं होतं तेव्हाच ऐकतानाच अख्खं फिल्म ॲक्च्युली उभं झालं होतं की ही फिल्म एक काहीतरी वेगळी होणार आहे. आणि स्पेशली मला तो सिक्वेन्स आवडता जेव्हा ते घोडागाडीत बसतात आणि बघ आई सांगते आता तू तुझ्यासाठी कर, बस झालं फॉर यू. सो हे सगळं दिसलं होतं. सो आय थिंक मला नाही असं वाटत की मी काय नाही इनफॅक्ट सजेस्ट केलं होतं. मी त्याला म्हणत होतो हे मी कापू का, आणि हा, तो म्हणतो नाही हा, नाही नका नाही, नको करू. म्हणजे उलटं होतं. स्पेशली आफ्टर शूट आम्ही अख्खा सिक्वेन्स कापलाय, तो अजूनही असं वाटतं की तो असायला होता. काय फरक पडतो अजून जर 10-15 मिनटं राहिलीच तिथं. पहिला कट आमचा साधारण 3 तास 20 मिनिटाचा झाला होता. कट जो काही झाला होता तो जोही म्हणजे अर्थात तो तेव्हा काहीच साऊंड डिझाईन, VFX, बॅकग्राऊंड काही झालं नव्हतं, पण तोही होल्ड होत होता. आणि अर्थातच आम्हाला आवडलंच असतं की पण फिल्म दाखवायला, पण कुठेतरी मला वाटतं सायकोलॉजिकली पण लोकांचा फरक पडतो बघताना, की म्हणजे 3 तास 20 मिनटं म्हटल्यावरच सुरुवातीलाच असं वाटतं की कट का नाही केली फिल्म, असं करतच लोक येतील किंवा येणारच नाहीत, कट करा मग येतो कदाचित. पण ती मग इव्हेंच्युअली होत आता जी 2:52 आहे आणि सगळं. एक तो वेगळा स्ट्रगल पण असतो ना मराठी सिनेमाचा, की तुझे जर का 3 तासाचा स्लॉट असेल तर तुला किती शोज मिळतील, हो. हा पण एक महत्वाचा हो. एक येऊन बसतो. आहे. तेही वर्क होतं. सो 3 तास म्हणजे कुठल्याही एका माणसाचं म्हणजे जीवनपट मांडायचं असेल, एस्पेशली एका गायकाचा, तर तो 2 तासात किंवा अशा ह्याच्यात शक्यच नाही सांगणं. तर मग इव्हेंच्युअली तो हा निर्णय होतो की मग तुम्हाला 2.25 तास सांगायचं आहे का थोडंसं एक अजून 10-15 मिनटं जास्त. तर त्याच्यानी शो टायमिंग म्हणण्यापेक्षा शोच्या संख्येमध्ये काही फरक पडेल असं वाटत नाही या 10-15 मिनिटांनी. पण अर्थातच बाकीचे सांगणारे सांगतातच की तुम्हाला शोज कमी मिळतील, जर 3 तासाची असेल तर अजून कमी करा वगैरे वगैरे. पण थोडी ती गंमत आहे, कारण का म्हणजे ॲव्हेंजर्स पण 3 तासांचा आहे, तो चालतो, किंवा आपले साऊथचे जे काही चित्रपट आहेत ते चालतात. ठीक आहे काय. आपण आता बॅकग्राऊंड स्कोअरकडे वळूया. मला वाटतं सौरभ हा इंडिव्हिज्युअली पण काम करतो. त्यांनी मुरांबाचा त्यांनी एकट्याने केला होता, पण यावेळेला पर्टिक्युलरली त्यांनी सारंगसोबत काम केलं. तर मुळात हा चॉईस तू हे केला होतास का तो सौरभनी हे केला होता, हा एक पहिला प्रश्न आहे. आणि दुसरं म्हणजे तुम्ही इंडियन म्युझिक पण आहे त्याच्यामध्ये आणि हलकं वेस्टर्न पण आहे त्याच्यात, या दोन्हीची सांगड घातलेली आहे. तो ह्या 2 प्रश्न खरं तर पहिले आहेत. सो मला या दोघांचंही बॅकग्राऊंड खूप आवडतं, दोघांचंही स्टाईल वेगळी आहे. सारंग अर्थात स्वतः एक सरोदवादक आहे, त्यामुळे आणि त्याला अर्थात क्लासिकलची पण जाण चांगली आहे.
सौरभचं जे काही मी ऐकलं आहे त्याचे मला थीम्स खूप आवडतात आणि अतिशय पूरक आणि सीन्सला एका वेगळ्या इमोशनल पातळीवर नेणारं याचं म्युझिक आहे असं मला नेहमीच वाटत आलं आहे. सो या दोन्हीची सांगड कुठेतरी असावी असं वाटत होतं की त्याला एक क्लासिकल थॉट पण असावा, पण तो इफेक्ट पण साध्य व्हावा, सीन अजून एका उंचीवर जाण्याचा. आणि मग मी एक आपलं टाकून पाहिलं या दोघांसमोर की दोघं एकत्र कराल का? हा विचार तुझ्या मनात आला होता म्हणजे तो असा नव्हता की सौरभनी ठरवलं, तुला असं वाटत होतं की त्या दोघांनी की त्या दोघांना विचारावं. अर्थात हे सगळं मी राहुल दादाशी वगैरे पण बोललो होतो की कोण काय कसं करेल वगैरे. आणि मग असं मला वाटलं की हे कॉम्बिनेशन, कारण का हे खऱ्या आयुष्यात मित्र आहेत दोघंजण, म्हटलं की एक विचारू की काम तरी कराल का मग एकत्र. तर दोघेही ओपन होते या गोष्टीसाठी. आणि पुणेरी सेन्स मध्ये चांगले मित्र नाही, खरे मित्र आहेत. खरे मित्र. सो ते कम्फर्ट लेवल आधीच सेट होते. आणि जसं ह्याच्यामध्ये आम्हाला लकीली गाणी बॅकग्राऊंडच्या आधी गाणी रेडी होती, त्याचे सगळे 16 ट्रॅक्स होते. सो ते गाणी इतकी एनरिचिंग आहेत, म्हणजे त्यामध्ये क्लासिकल म्युझिकच्या सगळ्याच गोष्टी आहेत आणि साऊंड वाईज असेल किंवा इन्स्ट्रुमेंट्स यूज हे खूप डायनॅमिक इंटरेस्टिंग आहे त्यामध्ये. म्हणून आम्ही बॅकग्राऊंड करताना हेच ठरवलेलं की बॅकग्राऊंड हे खूप सटल ठेवू आणि A to B पॉईंट, कारण गाणी पण 22 आहेत, सो त्याचं डायनॅमिक आपण टच नको, म्हणजे ते ब्रेक नको करायला. म्हणून बॅकग्राऊंड हे कनेक्टिंग थ्रेड असेल. आणि जसं तू वेस्टर्न इन्स्ट्रुमेंट्स आणि ह्याचं म्हणा, तर त्यात 2 पर्स्पेक्टिव्ह होते. एक सारंगनी ऑलरेडी एक थीम डिझाईन केलेली, कारण सारंग ऑलरेडी राहुलदादाबरोबर गाण्यांच्या अरेंजमेंटच्या प्रोसेसपासूनही नव्हता, कंपोजिशनपासून. त्यामुळे ही न्यू द स्टोरी आणि काय टाईपची मूवी त्या बेसपासून होणार होती हे सगळं माहिती होतं. तर त्यांनी एक थीम रेकॉर्ड केलेली ज्यावेळेस त्यांनी बाहेर स्ट्रिंग्स रेकॉर्ड केलेलं मॅसेडोनियाला, तर ती थीम एक असणार होती मी बॅकग्राऊंडमध्ये. आणि ह्याच्या व्यतिरिक्त ज्यावेळेस खान साहेब गोष्ट सांगतात, जेव्हा आपण स्टोरी टेलिंग पर्स्पेक्टिव्ह होतो त्यावेळेस एक म्युझिकमध्ये लिबर्टी होते की यू कॅन यूज अ न्यूट्रल म्युझिक. मग त्यामध्ये इन्स्ट्रुमेंट्सचं हे नाही राहत की पारंपरिक आहे म्हणून सतार वाजवायची का हे. म्हणून आम्ही त्यामध्ये पियानो, व्हायोलिन्स जे त्या नरेटिव्हला, म्हणजे जी गोष्ट सांगतात की आमची पुण्यात बदली झाली, इकडनं इकडे गेलो, तर त्यावेळेस त्या गोष्टीला सपोर्ट करणारं म्युझिक हवं, असा एक पर्स्पेक्टिव्ह होता. सौरभ, अजून एक प्रश्न म्हणजे राम राम हे जे गाणं आहे तर ते बॅकग्राऊंडमध्ये बऱ्याच वेळेला येतं आणि मला इंटरेस्टिंग गोष्ट ही वाटली की त्यांच्या आयुष्यामध्ये आईचं जे स्थान असतं तर ते पुन्हा पुन्हा बॅकग्राऊंड स्कोरमधनं ते येत जातं. म्हणजे ती एक अस्तित्वाची जाणीव कायम होत राहते आणि त्या बॅकग्राऊंड स्कोरला तुम्ही ते वापरलंय. तर तो निर्णय कसा होता आणि त्याबद्दल तू काही सांगू शकतोस का? आय थिंक मूवी जसं आम्ही बघायला लागलो तर पहिलं गाणं तेच होतं मूवीमध्ये, तर ते इतकं कन्झ्युम केलं आम्ही ऐकून आणि त्याच्यावरती काय काय फिलिंग्स, वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट्स कसे वाजून हे, तर ते इतकं फिट बसलं. आणि मग ती थीम आणि शिवाय सारंगनी जी थीम केलेली ते म्युझिकली थोडे क्लोज होते, मग आम्ही तेच एक्सचेंज करत कुठे कुठे सीनला वापरता येईल. सो ते म्युझिकली ऑलरेडी कनेक्टेड होते, म्हणून आम्ही ते फक्त उलटं पेरत गेलो की ह्याचं रामरामचा हा पार्ट इथे वापरू, मग तिकडे वापरू, आणि ते सीनला सगळं वर्कच झालंय. पण ओव्हरऑल आमचा जो एक हे होता ना की आम्हाला माहिती होतं पुढे हे क्लासिकल गाणं हे असणार आहे, तर त्याला आपण रिस्पेक्ट कसा द्यायचा, तर ते साऊंड, जसं ललनाच्या आधी ओपेरा आलेला आहे त्यामध्ये साऊंडमधनं, किंवा आज सुगंध ते गाणं पण असं प्लेस केलं तिथे. हे जी गोष्टी होत्या त्यात खूपच इंटरेस्टिंग वेळ झाला आमचा. अजून 2 आस्पेक्ट्स आहेत जे निपुण मला वाटतं तू बोलावेस. एक तर कास्टिंग बद्दल जे चिन्मय केळकरनी केलंय. सो अगदी म्हणजे छोटी छोटी पात्रं पण इतकी योग्य वाटतात, म्हणजे ती माणसं वाटतात की जे अभिनय करतायत. तर त्याबद्दल तू थोडं सांग ना. चिन्मय मुळात आपला नाटकातलाच आहे आणि त्याचा कास्टिंगचा प्रेफरन्स खूपच चांगला आहे. आणि म्हणजे तो अर्थात विविध गोष्टी पण म्हणजे तो लिहितो पण, कधीतरी दिग्दर्शन, अभिनय करतो. पण कास्टिंग मुळात त्याचं भयंकर चांगलं आहे आणि त्याला ते आवडतं असंही दिसतं. म्हणजे त्यांनी जे काही चॉईसेस ठेवले होते समोर आणि ते त्यांनी इतक्या मेहनतीने घेतले होते, म्हणजे आणि दोन्ही प्रकार होते, म्हणजे एक माहिती असलेले चेहरे आणि पूर्णपणे नवीन चेहरे, या दोन्हीमध्ये तो इतका चांगला वावरत होता की आता आशुतोष गोखले म्हणून त्यांनी आणला जो लहानपणीचा, म्हणजे वसंतराव लहानपणी त्यांच्या लहानपणीचे जे वडिलांचं काम केलं ते. आता मला यतीन कारेकर माहिती आहेत, मी त्यांचं कामही पाहिलं आहे, पण माझ्या डोक्यातही आलं नव्हतं आणि त्यांनी नाव घेतलं असं की म्हणजे करेक्टच आहे, म्हणजे काही वादच नाही, असंच होणार पुढं जाऊन.
तर ते इतकं त्यांनी परफेक्ट हे केलं होतं. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे सौरभ कापडे ज्याने हो. मेकअप केलाय. हो. त्याचं तर अजून जास्त, कारण त्याला टप्प्या म्हणजे अनिता, हो हो हो. राहुल, कौमुदी या सगळ्यांनाच वेगळ्या टप्प्यात, पुलंना वेगळ्या टप्प्यांवरती दाखवायचं होतं. बरोबर आहे. म्हणजे सौरभ कापडे म्हणा, सचिन लोवलेकर म्हणा, ज्यांनी कॉस्ट्युम्स केले, तर म्हणजे सौरभबद्दल पहिले बोलतो. एकतर म्हणजे तो आपण सगळेच त्याला ओळखतो, तो नवीन आहे आणि तो असा चांगलं काम करायला असा हंग्री आहे. तर ते एक क्वालिटी खूप महत्त्वाची मला वाटली, की तो तयार होता दाखवायला, की मी काय करू शकतो, मला एक चान्स द्या. तर ते खूप महत्त्वाचं झालं या सगळ्याच्यात. आणि त्यांनी लुक टेस्टलाच म्हणजे असं झालं होतं, की करेक्टच आहे जे तू करतोयस, ते अगदी बरोबर आहे. आणि त्यांनी ते व्यवस्थित सगळ्या टप्प्यांमध्ये, कारण का अवघड होतं एस्पेशली राहुल दादा, पुष्कराज आणि अनिताचं आणि कौमुदीचं, कारण का ते आपल्या त्यांच्याविषयीपासून ते त्यांच्या साठीपर्यंत दाखवायचे होते. आणि ह्या सगळ्या कलाकारांना घेऊन त्यांच्यावरती काम करून ते प्रोस्थेटिक मेकअप्स काही काही वेळेला विग्स तयार करणं वगैरे. आणि माहिती असलेले फेसेस, म्हणजे लोकांनाही ते माहिती असलेले बरोबर. त्यांच्या वेगवेगळ्या वयांमधले. करेक्ट. ते आणि अजून अवघड आहे. त्यांनी पण काही काही म्हणजे आता पुलंसाठीचं नाक त्यांनी तयार करून आणलं होतं. तर ते लावल्यावरती किंवा ते दातांचे एक्सटेन्शन्स होते, ते लावल्यावरती अजून तो पुलंसारखा दिसत तर होता पुष्कराज. पण कुठंतरी त्याच्यात आणि माझ्यात, म्हणजे सौरभ आणि माझ्यात जे काही कॉन्व्हर्सेशन झालं तिथं तेही त्यांनी ॲक्सेप्ट केलं की नाही, पण ते खोटं दिसतंय. म्हणजे कुठला एखादा असं तो झाला असं की नाही, पण मी एवढं तयार करून आणले आणि इथे, त्यामुळे तो त्या माणसानी लावलंय. पण जर म्हणजे पुलंच्या म्हणजे पुष्कराच्या अभिनयापेक्षा माझं जर जास्त लक्ष त्या नाकाकडे जाणार असेल तर त्याचा उपयोग नाही, हे पण त्यांनी ॲक्सेप्ट केलं. मग तो म्हटलं ठीक आहे, नको वापरायला आपण, बरोबर आहे तुमचं वगैरे सगळं. सो म्हणजे तो एक ॲक्सेप्टन्स असणं. आणि म्हणजे मुळात अशी एक टीम मिळाली, मी जी इथे बसली ती पण, किंवा सचिन किंवा सौरभ पण, की ज्यांचं पहिलं लक्ष हे फिल्म चांगली होणं याकडे होतं, ना की माझं काम कसं चांगलं होईल हे दाखवणं. सो ते फार महत्त्वाचं ठरलं या प्रोसेसमध्ये. थँक्यू सो मच. तुम्ही सगळेजण इकडे आलात आणि आमच्याशी मी वसंतरावबद्दल गप्पा मारल्या. सो तुम्हा सगळ्यांचे आभार. आणि तुम्हालाही असे व्हिडिओज बघायचे असतील, गोलमेज परिषदेचे आणखीन एपिसोड्स बघायचे असतील, तर भाडीपाला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. थँक्यू.